with a bright smile on now. हेलो यू गाइज व्हाट्सअप, वेलकम बैक टू अनदर व्लॉग. एंड आज मैंने हेयर वॉश किया है एक्चुअली बिकॉज वी हैव टू गो समवेयर एज यू ऑलरेडी सीन इन थंबनेल. सो अभी फटाफट से ब्रेकफास्ट बनाएंगे पहले. सो ब्रेकफास्ट में मैं बना रही हूँ ये साबूदाना की खिचड़ी. सो इसको भिगो के रखते हैं पहले और जब तक ये सोक हो रहा है हम फटाफट से कर लेते हैं थोड़ा सा स्किन केयर. Okay, so skincare में I have started using these serums and this is a new serum which I have discovered. This is from Nude. It's rapid clearance acne treatment serum and कुछ इस तरीके का इसका बॉटल है. इसमें मिलेगा आपको साइक्लिक एसिड 2% एंड नाइसिनामाइड एसिड 2%. ये आपको 30 ml का प्रोडक्ट मिल रहा है जस्ट एट ₹780 एंड ट्रस्ट मी दिस इज़ रोली गुड एट दिस प्राइस. इसमें आपको ये अच्छा सा ड्रॉपर मिल रहा है. सो इट इज़ रोली इजी एंड कन्वीनियंट टू यूज़. सो ये सीरम बहुत ही ज़्यादा हेल्पफुल है अगर आपके फेस में बहुत ज़्यादा एक्ने है या एक्ने मार्क्स है. ऑल्सो अगर आपका फेस डिहाइड्रेटेड एंड टायर्ड फील कर रहा है तो ये सीरम आपके फेस को बूस्ट कर देगा. आपको सिर्फ इसके 2 से 3 पंप आपके फेस पे ड्रॉप करने हैं एंड यू जस्ट हैव टू पैट ड्राई इन योर फेस. आप अच्छे से जेंटली मसाज कर लो इसको एंड ये आपके फेस में अब्जॉर्ब हो जाएगा. चाहे तो आप इसको कॉटन बॉल की हेल्प से भी यूज़ कर सकते हो. टू सी द विजिबल रिजल्ट्स इसको एटलीस्ट ट्वाइस अ डे यूज़ करो, मॉर्निंग एंड एट द नाइट स्किन केयर रूटीन. एंड टू नो मोर डिटेल्स अबाउट इट प्लीज चेक आउट द डिस्क्रिप्शन बॉक्स. सो अब स्किन केयर भी हो गया है और मेरा साबुदाना अभी तक सो के हो रहा है. तब तक मैंने सोचा थोड़ा सा कपड़े वपड़े आयरन कर लेते हैं. एंड ओ माय गॉड दिस आयरन इज़ रोली हैवी. इसको ऑपरेट करना बहुत ज़्यादा डिफिकल्ट है बट इससे बहुत ज़्यादा अच्छे से प्रेस होते हैं कपड़े. सो अब अच्छे से साबुदाना सोक हो चुका है. इसमें मैंने क्रश्ड पीनट्स डाले हैं, नॉट क्रश्ड बट कूट के पीनट्स को डाला है इसमें. ऐसे डालोगे ना बहुत बढ़िया सी बनती है खिचड़ी. सो डू ट्राई इट वंस. एंड इसमें कुकर में मैंने चढ़ाया है आलू. सो कट टू द प्रोसेस. फटाफट से अब मैं ब्रेकफास्ट करूँगी और डायरेक्टली आई विल सी यू एट माय मॉम्स प्लेस. का उठलीस माझी रांगोळी काढली आहे. काय गप आहे. चप्पल काढून दे. नाइस. So this is what we are wearing. This is Kranti. Say hi Kranti. Hi. So this is my sari. Oh my god, पर्दा बहुत हवा चल रही है तेज उधर. Okay. So मैं पूजा में बैठने वाली हूँ इसलिए मैंने साड़ी पहनी और इसने ये ड्रेस पहना है. अभी हम फटाफट से मेकअप करेंगे, रेडी हो जाएंगे. तो मेरे मम्मी ब्लॉग म्हणजे तेच असतं, आपण काय करतोय ते सांगायचं असतं. कळलं का? काय करतेस तू? ए पुरणपोळी क्या होता है बताओ सर. चना डाळ शिजवायची, त्याच्यात गूळ वेलायची टाकायची, पुरण वाटायचं बारीक, त्याच्यात ते पुरण भरायचं. बरं भरून टाकायचं. पुरणपोळी लाटायची. सो दिस इज द पुरण. ये चना दाल का मीठा वर्जन है जो दाल पराठा में जाता है. इसमें गुड़ है, इलायची, जायफल. उसके से स्टफ करके रोटी बनेगी इसकी और फिर इसको सेकेंगे. इसको बोलते हैं पुरणपोळी. और इसने मेकअप शुरू कर दिया. क्या? ठीक है, फटाफट से रेडी होंगे हम एंड देन आई विल सी यू. भाऊ क्या कर रहा है? क्या करतो इससे त्या सिटिंग अरेंजमेंट. काय केले भाऊ? हो गुरुजी, व्लॉग चालू आहे आमचा. हॅलो गाईज, काय म्हणता? कसं काय आता भाऊची बायको मिळली. भाऊजी बायको मिळली नाही. पिंजू भाई. सो हे आहेत आमचे गुरुजी कम आमच्या फ्रेंड कम आमचं भाऊ कम एव्हरीथिंग. सो कसली पूजा सांगा जरा, काय असते पूजा? आज सत्यनारायणाची पूजा आहे आपल्या इथे. कशासाठी? तर घरामध्ये सुख शांती सौभाग्य नांदावं यासाठी आपण सत्यनारायणाची प्रार्थना करतो. त्याच्यासाठी पूजा करायची. बालकृष्णाची मूर्ती असते, त्याचा अभिषेक वगैरे असतो. गणपतीचं पूजन असतं, पूजा असते, आरती असते. धन्यवाद. सो कधी सुरुवात, प्रारंभ कधी आहे पूजेचा? प्रारंभ आता लवकरच करू. ओके. त्यांचं रिसेंटली लग्न झालेलं आहे. कसं वाटतंय आपल्याला? एकदम ओके मध्ये सगळं.
ओके म्हणे सगळं. कुठे आहे तुमच्या पत्नी? पत्नी आणल्यात बरोबर, जरा ठेवल्यात तिकडे वामकुशीत आराम करतायत. इकडे आणा किंवा त्यांना. आणू थोड्या वेळाने. ठीक आहे, चला सुरू करा पटकन पूजा. काम तिला ना हो. काम करा. ह्याच्यात नको आणू, वाढीत आणू. त्यांचं काम. शिवचंद्र गोत्रोत्पन्न आहे, नाव घ्यायचं तुमचं. नाम्य यजमानस्य, त्यांचं नाव आहे. नाम्य यजमानस्य धर्मपत्नी, दोघांनी म्हणायचं मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त शास्त्रोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थे सहकुटुंबानां सहपरिवाराणां. रोहित हे ठेव ना. ठेवा हे कोणी. काय करायचं देव बरं. त्यावर देव बरं. खाशील जातं जरा देवा. तुझं सगळं रेकॉर्ड होते हा दादा. आता काय करायचं? पर्यंत मन इच्छित कामना परिपूर्ण वस्तू दीर्घ आयुष्य भो कल्याण प्राप्त रस्तु भो इति आशीर्वाद. तो नारळ फोडायचा, दोघांनी खायचा. आज नाही, नंतर सोमवारी. ते तांदूळ आपल्या भातात टाकून द्यायचे, ते फळे ते कापायचं, सगळ्यांनी खाल्लं, दोघांनी खाल्लं, ते झालं. नमस्कार करा, उठा, तुमचं काम झालेलं आहे. नाव नाही घ्यायचं का? हा. तिचं नाव प्रीती. मला नाही सापडे ते. शंकराच्या किडनीवर बिल होतो आपण. हा, मी तेच घेणार होते. समोर आता आहे. दुसरे घेते. महादेवाच्या पिंडीवर पडलं तरी चालतं. महादेवा पुढे ठेवला फुलांच्या राशी. सती श्रावणचे नाव घेते सत्यनारायणच्या दिवशी. पण वाचन नाही पाहिजे, कोण दिसत आता कुठं आता? अरे क्लास क्लास नंतर घेईल ना. ए भाऊ आता आता कुठं? हे नाही काय, हे लागतं. घ्या, क्लास घ्या, क्लास घ्या, क्लास. परत घ्या, घ्या. हो, घातला. सुट्ट्या घ्या ना. काय घेऊ? मामा म्हणा मला काय लग्नात घेतलं होतं ना? ए भाऊ ह्यांना पण द्या. यांना द्या तो पण त्यांना काय? माझी मेथीची भाजीत भाजी पालकची, प्रीती माझी प्रीतीची. मेथीची भाजी नाही आवडत. घ्या. अरे ते ठेवतो. भाऊ नाही घ्या. ग्लासात ग्लास 32 ग्लास. साक्षी माझी प्लस क्लास. So, पूजा हो गई है. आई डोंट नो इसने कितना शूट किया है. मैं जो भी बोल नहीं पा रही थी ज्यादा, जो भी बोल रही थी इसको कुछ समझ नहीं आया. It was like this. Because I was listening to the puja. Okay. So बहुत अच्छा लग रहा है हमको. अभी साफ सफाई चल रही है, हम घूम रहे हैं. Look at that. बस अभी खाना खाएंगे हम. पूजा वूजा सब बस हो है, गया. नहीं खाएंगे. हाँ, नहीं मैं अभी छोड़ दूंगी. मैं शाम में नहीं पकड़ूंगी. क्या बोलते हैं उसको? शाम में फास्टिंग करूंगी. ओके. Okay, fine. So I'll see you when we'll eat something. काय पाहिजे? थांबा. चपाती आणा. हे घ्या ताई, पाणी घ्या. नाही, पाणी दिले तुम्ही आम्हाला. ओके. काय हवंय तुम्हाला? चपाती हवी आम्हाला. एवढं मोठं गंध मला कशाला लावलंय? छोटाच लावलाय. मला कशाला लावलंय? तुमच्या पण पाया पडणार आहे ना. हाय गाईज. जाऊ, पहिल्यांदा आला. हाय गाईज, हे ओटी भरण चालू. मोठी भरण नाहीये. काय? मोठी भरण वेगळं असतं. काय काय आज ओके. आज सत्यनारायण आहे. यो अभी क्या हुआ ओटी नारायण नहीं काय ओटी बरं मोठी नारायण. ये देखो कुछ नया. नया काय?
अभी खत्म होने वाला है. ओके हो गया खत्म. बंद करो. बंद करा बिचारा. झोपलेत लोक 11 वाजता उठून दमले. बघ ना. इथं 9 वाजता आलेली इथं बसलेत. आणि पूजा संपन्न झाली आमची. आमच्याकडे गाडीच नाही. ये अभी आए हैं लेट लोग पूजा होने के बाद. सत्यनारायण पुढा. चौकात पण आहे सत्यनारायण. सो यू चेंज्ड. मला कोणी घेतच नाही कधीच. घेतलं होतं मग तुला. आई ये त्यांना वेळ द्यायला. चला झालो आम्ही घरी. पूजा झाली आम्ही. हे नाहीच ना. हो. कुठे कृष्ण हट्टी चौकात आलीस का तू? हम क्या हंस रहे हो पीछे से? आले का? क्या बोला? क्रांती कोण इंट्रोड्यूस कर चला मला. काय सगळ्या हसते. ही क्रांतीची मम्मी आहे आणि या क्रांतीच्या काकू शेजारच्या आणि ही ओके चिव चिव बोल काहीतरी. ठीक आहे नेक्स्ट व्हिडिओ आपण यांच्यासोबत करणार आहोत काहीतरी. ओके नक्की ना. त्या क्रांती काय सांगितलं. Oh, let me up with a bright smile on now. Put me in the dark, so won't get lost now. To the moonlight, I